So we were learning about some industrial policy and some interesting things about it, प्राची. आणि म्हणून आज आपण बघणार आहोत डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी. ओके, डिसइन्व्हेस्टमेंट याचा अर्थ इन्व्हेस्टमेंट काढून घेणं, सिंपल सांगायचं झालं तर. ओके, यात काय लिहिलंय ते आपण बघूया आणि मग आपण त्याच्याबद्दल जास्त इंटरेस्टिंग काय आहे ते बघूया. द न्यू इकॉनॉमिक पॉलिसी इनिशिएटेड इन जुलै 1991 clearly indicated that the public sector undertakings like PSUs had shown negative rate of return on capital employed over the years during the planning era of 80s. म्हणजे 80च्या दशकातला जो प्लॅनिंग एरा होता, म्हणजे दर पंचवार्षिक योजना असायच्या, बरोबर ना. सो त्या पंचवार्षिक योजना ज्या असायच्या त्याचा काहीतरी आपल्या कॅपिटल एम्प्लॉईड जे आहे, जे कॅपिटल आपण आपले इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला वापरतोय, कुठल्याही प्रोजेक्टसाठी वापरतोय, तर त्याच्यावर निगेटिव्ह रेट ऑफ रिटर्न दिसत होता. म्हणजे काय होतं, जे पब्लिक सेक्टर म्हणजे गव्हर्नमेंट ओरिएंटेड किंवा गव्हर्नमेंटने चालवायचे जे उद्योग आहेत ते रिटर्न्स जे देत होते, जे प्रॉफिट ते मिळवतच नव्हते, पण ते खूप मोठ्या प्रमाणावर लॉसमध्ये जात होते. देर वॉज लॉट ऑफ इनएफिशियन्सी इन द वर्किंग. जे वर्किंग फॅक्टर होता तो खूप इनएफिशियंटली चालत होता. सिस्टीम्स, रेट टेपिझम, डिलेज. मेनी पब्लिक सेक्टर्स अंडरटेकिंग्स ट्रेडिशनली एस्टॅब्लिश्ड ॲज अ पिलर ऑफ ग्रोथ हॅड बिकेम द बर्डन टू द इकॉनॉमी. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर भरपूर अशा कंपनीज होत्या की ज्या त्या काळात इतर कोणी त्या सेक्टरमध्ये इन्व्हॉल्ड नाहीये म्हणून सुरू झाल्या होत्या आणि टेक्निकली त्या आता सपोर्ट करण्याऐवजी बर्डनच जास्त बनत होत्या. ओके, आणि अशा वेळी अशा बऱ्याच कंपनी होत्या, बऱ्याच काय म्हणू आपण त्याला, अंडरटेकिंग होत्या. आपण त्याची उदाहरणं तर बघणारच आहोत. Hence, the need to get rid of such loss-making units and to focus on core activities was identified by government. सो गव्हर्नमेंट कडूनच असं आयडेंटिफाय करण्यात आलं की ही जी लॉस मेकिंग युनिट्स आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला लॉस होतोय गव्हर्नमेंटला, खरं तर त्यातून फायदा होणं अपेक्षित असतं, गव्हर्नमेंटला इन्कम मिळणं अपेक्षित असतं, पण तसं न होता गव्हर्नमेंटचा तोटाच होतोय. अँड दॅट्स वाय दे वॉन्टेड टू डू disinvestment in this direction. Disinvestment of PSUs was considered to be ideal. हीच आयडियल स्टेप ठरणार होती किंवा अशा वेळी ठरते. Disinvestment differs from privatization. Privatization refers to the process where that reduces the involvement of state or the public sector in economic activities of the country. Disinvestment म्हणजे आपली जी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग मधलं इन्व्हेस्टमेंट आहे ते कमी करणं, आणि प्रायव्हेटायझेशन ही प्रोसेस जी आहे, जरी ती सेम वाटत असली दर्शनी, तरी प्रायव्हेटायझेशन मध्ये पब्लिक सेक्टर जे आहे किंवा पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग जी आहे त्यातलं गव्हर्नमेंटची इन्व्हॉल्वमेंट कमी करणं ही प्रोसिजर असते. ओके, सो डिसइन्व्हेस्टमेंट इन्व्हॉल्व्स द सेल ऑफ इक्विटी अँड बॉन्ड कॅपिटल इन्व्हेस्टेड बाय द गव्हर्नमेंट इन PSUs. थोडक्यात सांगायचं झालं तर गव्हर्नमेंटकडे त्या बँकेचे म्हटलं चुकून मी, गव्हर्नमेंटकडे त्या अंडरटेकिंगचे जे शेअर्स असतात, जे कोणतेही त्या संदर्भात काही असतात. ओ खूप, आपल्याला गौरीने पण जॉईन केलंय. हाय गौरी. सो त्या बाबतीत जे असतात शेअर्स ते काढून घेणं हे महत्वाचं असतं. लाईक असं विचार करा, दोन बिझनेस आहेत, एकात प्रायव्हेटायझेशन होत आहे आणि एकात डिसइन्व्हेस्टमेंट होतीये. तर ज्यात प्रायव्हेटायझेशन होत असेल तिथे त्याची सगळी मॅनेजमेंट ही प्रायव्हेट सेक्टरच्या हातात दिली जाते. गव्हर्नमेंट कम्प्लीट त्यांची इन्व्हॉल्वमेंट काढून घेतं. वेरॅज डिसइन्व्हेस्टमेंटमध्ये ज्या बिझनेसमध्ये डिसइन्व्हेस्टमेंट होते त्याचे जे शेअर्स गव्हर्नमेंटकडे ते शेअर्स बाहेर विकायला काढले जातात आणि ते प्रायव्हेट सेक्टर्स किंवा इतर कोणत्याही सेक्टर्सच्या ताब्यात दिले जातात. Okay, it involves sale of equity and bond capital invested by the government in PSUs. The disinvested shares are listed, traded, and quoted in the stock exchange and are purchased by domestic, foreign institutions, banks, mutual funds, and private individuals and companies. So disinvestment is the process which results in privatization. सो आपण असं म्हणू शकतो की डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे प्रायव्हेटायझेशन नाहीये, तर डिसइन्व्हेस्टमेंट मध्ये शेअर जर प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्सनी खरेदी केले तर प्रायव्हेट ऑर्गनायझेशन ओनर्स बनतात त्या बिझनेस युनिट्सचे आणि म्हणून त्याला प्रायव्हेटायझेशन कॉज होऊ शकतं. The government of India appointed a 5-member public sector disinvestment commission
लक्षात ठेवा 5 मेंबरचं असलेलं डिसइन्व्हेस्टमेंट कमिशन अंडर द चेअरमनशिप ऑफ G.K. रामकृष्ण इन 1996. ओके, त्याचे चेअरमन होते G.K. रामकृष्ण, त्यांच्याबरोबर आणखीन 4 मेंबर होते, म्हणजे टोटल 5 मेंबरचं डिसइन्व्हेस्टमेंट कमिशन 1996 फॉर प्रिपेअरिंग अ लॉंग टर्म डिसइन्व्हेस्टमेंट प्रोग्राम्स फॉर द PSUs. Dr. Arun Shourie was the Minister of Disinvestment, Communication and Information Technology during the period 1998 to 2010. म्हणजे 98 ते 2010च्या काळात डॉक्टर अरुण शौरी हे मिनिस्टर होते डिसइन्व्हेस्टमेंटचे, कम्युनिकेशनचे आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे. मोठा काळ आहे हा तुम्ही जर बघितलात तर. द डिसइन्व्हेस्टमेंट मे बी ते 2010च्या ऐवजी 2001 म्हणजे 2001 असं आहे का माहिती नाही. द डिसइन्व्हेस्टमेंट कमिशन वॉज अबॉलिश्ड इन 1999 अँड लॅटर रिकन्स्टिट्यूटेड इन 2001. सो हे जे डिसइन्व्हेस्टमेंट कमिशन होतं ते खारिज केलं गेलं 1999 ला, बंद केलं गेलं 96 ला सुरू करून, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा रिकन्स्टिट्यूट करण्यात आलं 2001 मध्ये. Okay, since then the approach towards disinvestment process shifted from strategic sales in the various proportion to the various levels in non-strategic PSUs and their subsidiaries as well. थोडक्यात त्यानंतर आपला डिसइन्व्हेस्टमेंटचा अप्रोच बदलला. आता आपण व्हेरियस लेवलवरच्या नॉन स्ट्रॅटेजिक PSUs आणि सबसिडरीजना आपण डिसइन्व्हेस्ट करतो. However, a fresh outlook towards process of disinvestment gained momentum with the establishment of new Department of Disinvestment in 1999. So in 1999 डिपार्टमेंट ऑफ डिसइन्व्हेस्टमेंट सुरू करण्यात आलं आणि त्यामुळे या ओव्हरऑल प्रोसिजरला एक वेगळा आयाम मिळाला. काय डिसइन्व्हेस्टमेंटची ऑब्जेक्टिव्ह? तर सॅलियंट फीचर्स अशी आहेत की PSUs आर द वेल्थ ऑफ नेशन. पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग ही नेशनची, राष्ट्राची संपत्ती आहे आणि ही जी संपत्ती आहे इट शुड रिमेन इन द हँड्स ऑफ द पीपल. ती लोकांच्या हातात राहिली पाहिजे. दुसरं, सिटीजन्स हॅड एव्हरी राईट टू ओन अ पार्ट ऑफ अ शेअर्स ऑफ PSUs. म्हणजे जी पब्लिक सेक्टर अंडरस्टँडिंग नाही अंडरटेकिंग आहे त्यांच्यातला काही जो पार्ट आहे तो ओन करणं PSUचा आणि लोकांनी त्याचे शेअर्स विकत घेणं हा त्यांचा अधिकार आहे त्या गोष्टी, कारण त्या लोकांच्या आहेत. While following the process of disinvestment, government had to retain majority shareholding. So डिसइन्व्हेस्टमेंट प्रोसेस करताना गव्हर्नमेंटला शेअर होल्डिंगची, गव्हर्नमेंटकडे सगळ्यात जास्त शेअर असतात. सो दॅट इज ऍटलीस्ट 51% मॅनेजमेंट कंट्रोलचे जे शेअर असतात ते गव्हर्नमेंटकडेच असणं अपेक्षित असतं डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसीला. म्हणजेच असं आपण म्हणू शकतो की आपण त्याचं दोऱ्या ज्या असतात मॅनेजमेंटच्या त्या किंवा रथाची जसे त्याला आपण म्हणतो प्रतोद असं म्हटलं जातं, त्याला खेचायच्या दोऱ्या, त्या मात्र गव्हर्नमेंटकडेच असतात बिकॉज दे हॅव ऍटलीस्ट 51% अलॉंग विथ द मॅनेजमेंट कंट्रोल शेअर होल्डिंग. सो व्हॉट आर द मेन ऑब्जेक्ट? इथपर्यंत लक्षात येत आहे? समजतंय? समजतंय तुम्हाला की एकदम डोक्यावरनं जात आहे? ओके, सो आय स्टार्ट नेक्स्ट जर तुम्हाला काही शंका नसतील तर. द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी. फर्स्ट इज रिड्युसिंग फिस्कल डेफिसिट. जेव्हा गव्हर्नमेंटचा खर्च जास्त असतो आणि गव्हर्नमेंटला मिळणारा इन्कम म्हणजे रेव्हेन्यू कमी असतो तेव्हा त्या प्रोसेसला किंवा त्या सिच्युएशनला फिस्कल डेफिसिट असं म्हटलं जातं. ओके, आणि हे जे फिस्कल डेफिसिट आहे ते कमी करण्यासाठी गव्हर्नमेंटला त्यांच्यावरचा भार कमी करणं गरजेचं असतं, इन्कम वाढवणं गरजेचं असतं आणि एक्सपेंडिचर कमी करणं. आणि म्हणून टू रिड्यूस द फायनान्शियल बर्डन ऑफ द गव्हर्नमेंट ॲज पार्ट ऑफ द प्रोसीड्स फ्रॉम डिसइन्व्हेस्टमेंट कुड बी युज्ड फॉर रिटायरिंग पब्लिक डेट्स बाय परचेसिंग बॅक ट्रेजरी बिल्स फ्रॉम द बँक. थोडक्यात सांगायचं झालं तर गव्हर्नमेंटचं फिस्कल डेफिसिट रिड्यूस होणं शक्य असतं डिसइन्व्हेस्टमेंट मधून. रिस्ट्रक्चरिंग द पब्लिक सेक्टर एंटरप्राइज. सो तुम्ही इथे आहात आणि म्हणून ही जी 7
ऑब्जेक्टिव्ह आहेत ती झाल्यावरती मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेन की ऍक्च्युली आता जे पब्लिक डिसइन्व्हेस्टमेंट चालू आहे किंवा डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी चालू आहे ती काय आहे आणि काय त्याचा उद्देश. ओके, रिस्ट्रक्चरिंग पब्लिक सेक्टर एंटरप्राइज. द प्रोसीड्स फ्रॉम द डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे थोडक्यात त्यानंतर मिळालेले जे पैसे असतात वुड बी यूज टू रिस्ट्रिक्ट अँड रिस्ट्रक्चर PSUs विच आर क्रॉनिकली सिक बट कॅन बी रिवाइव्ह. असे जे PSUs असतात जे आज खूप इनएफिशियंटली चालले ते द सिक वन, आजारी असलेले असं म्हणूया, तर त्यांचं रिस्ट्रक्चर करण्यासाठी त्यांच्यात योग्य अशा गोष्टी इम्प्रूव्ह करण्यासाठी म्हणून हे पैसे वापरले जातात. These enterprises would be given additional capital after ensuring that their management accountability system based on MOU, that is memorandum of understanding, is in place. म्हणजे त्यांचं जे MOU केलं गेलंय ते योग्य प्रकारे हे बघितल्यावर रिस्ट्रक्चर होतं पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेसचं. देन या डिसइन्व्हेस्टमेंट मधनं जे पैसे मिळतात दे आर युजफुल टू फंड द ग्रोथ अँड रेज प्रोडक्टिव्हिटी अँड एफिशियन्सी. इट इन्क्लुड्स मेजर्स टू रिड्यूस कॉस्ट, इम्प्रूव्ह प्रोडक्ट क्वालिटी, इनोव्हेट प्रोडक्शन मॅनेजमेंट अँड मार्केटिंग प्रॅक्टिसेस अँड एनकरेजिंग इन्व्हेस्टमेंट. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर ह्या सगळ्याचा उपयोग थोडक्यात एक बिझनेसची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी, एफिशियन्सी वाढवण्यासाठी केला जातो. टू डिपॉलिटिसाइज नॉन इसेन्शियल सर्व्हिसेस. म्हणजे असा विचार करा काही वेळा पॉलिटिकल प्रेशरमुळे अनेक प्रकारची जी सर्व्हिसेस असतात त्या पब्लिक सेक्टरच्या अंडर येत असतात, पण डिसइन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून हे जे पॉलिटिकल प्रॉब्लेम आहेत ते किंवा पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट आहे जी पब्लिक सेक्टर युनिट्स मधली ती कमी करणं शक्य असतं आणि ती करण्याचं काम डिसइन्व्हेस्टमेंट करतं, एफिशियन्सी वाढवतं आणि त्या अंडरटेकिंग्सला मोर अकाउंटेबल बनवतं. मॉडर्नायझिंग अँड टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन. Through disinvestment, the government could modernize the public sector units and upgrade technology with the help of resources generated. So वेगवेगळ्या प्रकारच्या डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसीमुळे पब्लिक सेक्टर युनिट जी असतात ती अपग्रेड होतात, त्यांची टेक्नॉलॉजी त्यांच्यात वापरायची ती वाढते. पूर्वी जर सगळं लिखापढीत होत असेल तर आता कदाचित ते कम्प्युटराइज्ड होतं आणि अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण असं म्हणू शकतो की मॉडर्नायझेशन पॉसिबल होतं डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसीमुळे. रिहॅबिलिटेट डिस्प्लेस्ड पर्सनल. The disinvestment proceeds could be used for retaining and rehabilitation of displaced workers on account of closure or internal restructuring. म्हणजे थोडक्यात जी डिस्प्लेसमेंट झालेली असते कशामुळे, कारण डिसइन्व्हेस्टमेंट झाल्यामुळे जर समजा मॅनेजमेंट बदलली, एखाद्या प्लांटचं एखाद्या ऑर्गनायझेशनचं पुनर्वसन करणं, डिस्प्लेस्ड वर्कर्सचं पुनर्वसन करणं जर समजा ती क्लोज होत असेल तर हे शक्य होतं थ्रू रिहॅबिलिटेटेड डिस्प्लेस्ड पर्सनल पॉलिसी ज्या डिसइन्व्हेस्टमेंट मध्ये वापरल्या जातात. Then raising resources. Disinvestment of PSUs resulted in expenses related to VRS, that is व्हॉलेंटरी रिटायरमेंट सर्व्हिस और स्कीम. सो असा विचार करा की जर समजा जर नवीन टेक्नॉलॉजी बिल्डअप करायची असेल तर जे लोक आज ज्यांना शिकण्याची इच्छा आहे ते शिकू शकतात, पण ती नवीन टेक्नॉलॉजी अडॅप्ट करणं त्यांना कदाचित काही वेळा शक्य नसतं आणि मग त्यांना अशी व्हॉलेंटरी रिटायरमेंट दिली जाते विथ द पेन्शन आणि मग त्यानंतर आपोआपच एक नवीन उमेदीची पिढी त्या पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग मध्ये कामाला लागू शकते. त्यातून सोशल आणि इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट होतं. वेगवेगळ्या प्रकारचे रिसोर्सेस ऑप्टिमली वापरले जातात. हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं. सो इट्स नॉट VRS हे मी तुम्हाला सांगितलं ते कदाचित तिथे बरोबर नाहीये फुल फॉर्म. डिसइन्व्हेस्टमेंट ऑफ PSUs रिझल्टेड इन एक्सपेन्सेस रिलेटेड टू VRS. सो हे असा विचार करा की कुठल्याही प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी आपल्याला जास्तीत जास्त रिसोर्सेसची गरज असते आणि जेव्हा डिसइन्व्हेस्टमेंट मधून पैसे मिळतात तेव्हा या ज्या बेसिक सर्व्हिसेस आहेत ज्या सोसायटीपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे ते पोहोचवणं गव्हर्नमेंटला शक्य होतं. Presently, the government has rupees 2 lakh crores locked up in PSUs, hence disinvestment assumes importance. It also assumes significance in the increasingly
कॉम्पिटिटिव्ह एन्व्हायरमेंट. सो मार्केटमध्ये कॉम्पिटिटिव्ह एलिमेंट तयार ठेवण्यासाठी राखण्यासाठी ती क्वालिटी राखण्यासाठी हे अतिशय गरजेचं असतं जर तुम्ही बघितलं तर. आता मी तुम्हाला घेऊन जाते त्या व्हिडिओकडे ज्यात आपल्या आपण हे बघितलं की जसं नवीन इकॉनॉमिक पॉलिसी आली त्याच्या बरोबरीने नवीन इंडस्ट्रियल पॉलिसी आली आणि त्यात रंगराजन कमिटी 1993 यांनी डिसइन्व्हेस्टमेंट करण्याचं खूप मोठं सबस्टन्शियल डिसइन्व्हेस्टमेंट करता येईल सांगितलं. त्यासाठीचे रूल्स सेट केले ज्यात असं म्हटलं होतं की जनरल पब्लिकला तुम्ही शेअर्स डिवाइड करू शकता, देऊ शकता, म्हणजे मार्केटमध्ये आणू शकता. इक्विटी अप टू 49% फॉर इंडस्ट्रीज टू बी रिझर्व्ड फॉर पब्लिक सेक्टर, आणि ज्या पब्लिक सेक्टरसाठी रिझर्व्ह ठेवायच्या नाहीयेत किंवा गरज नाहीये अशांसाठी हे प्रमाण 74% होतं. Okay, a disinvestment commission was set up by the government in 1996 for framing the rules and regulation related to disinvestment in government equities in PSEs and PSUs. सो हे जे पुढचं कमिशन 1996 मध्ये आलेलं म्हणतोय आपण, तर त्या काय म्हणू आपण त्या सो हे जी पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस होती आणि जी पब्लिक सेक्टर युनिट्स होती त्या अंडरटेकिंग ज्याला म्हणतो आपण, त्या अंडरटेकिंग्स मध्ये कशा प्रकारे डिसइन्व्हेस्टमेंट केली पाहिजे याच्या रिलेटेड रेग्युलेशन्स या कमिशनने, डिसइन्व्हेस्टमेंट कमिशनने पुढे आणली. Board of Reconstitution of Public Sector Enterprises, December 2004, had the objective to modernize, revive, and restrict CPSE, Central Public Sector Enterprise, in year 1997 and 98. Greater autonomy was granted to 9 public sector enterprises, Navaratnas, namely IOC, ONGC, BPCL, HPCL, NTPC, SAIL, SAIL, IPCL, NSNL and BHEL, BHEL. सो या 9 एंटरप्राइजेस जी होती त्यांना कम्प्लीट ऑटोनॉमी, म्हणजे जास्तीत जास्त ऑटोनॉमी देण्याचं या बोर्ड ऑफ रिकॉन्स्टिट्यूशन ऑफ पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस यांनी डिसेंबर 2004 मध्ये ऍक्सेप्ट केलं. त्यांचं ऑब्जेक्टिव्ह असं होतं की ह्या ज्या कंपनीज आहेत त्या प्रचंड चांगल्या प्रमाणावर मॉडर्नायझेशन करणं गरजेचं आहे आणि चांगल्या प्रकारे सेंट्रल पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस हे काय म्हणू त्या चांगल्या प्रकारे रिस्ट्रिक्ट करणं, त्याची जी ऑथॉरिटी आहे ती करणं गरजेचं आहे. ओके, सो म्हटलं तसं की 1997-98 ही जी नवरत्न होती पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग मधली, मी तुम्हाला नावं सांगितली, तुम्ही याचे फुल फॉर्म बघितले पाहिजेत. इट्स नॉट माय रिस्पॉन्सिबिलिटी की तुम्हाला ते फुल फॉर्म माहिती आहेत की नाही. ओके, ऍटलीस्ट थोड्यातल्या लोकांचे माहिती असले पाहिजे. IOC, ONGC, भेल, सेल या सगळ्यांचे माहित असणं सोपं आहे. नंतर गेल तर आपल्याला माहिती असलं पाहिजे कारण ते दापोली रिलेटेड आहे. गेल अँड MTNL म्हणजे मुंबईचं फोन ज्यांना देतात. सो BSNLचा मुंबईसाठी असलेला काउंटर पार्ट असं आपण म्हणू शकतो त्याला. ऑल्सो हॅव बीन गिवन द सेम स्टेटस. ग्रेटर ऑटोनॉमी वॉज ऑल्सो ग्रँटेड टू 97 अदर PSUs, तो कोण PUS झालाय, इन मिनी रत्नास, त्यांना मिनी रत्न असं संबोधलं गेलं. 97 अशी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग होती ती. ओके, then the second one was Department of Investment and Public Asset Management, DIPAM, was set up in 14th April 2016. So has a DIPAM नावाचं डिपार्टमेंट होतं, डिपार्टमेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट अँड पब्लिक ॲसेट मॅनेजमेंट. हे 2016 मध्ये सेटअप करण्यात आलं. It had to take decision on basis of recommendation of नीति आयोग for strategic disinvestment. नीति आयोगची जी रेकमेंडेशन होती त्यांच्या अनुसार त्यांना असा डिसिजन घ्यायचा होता की कुठे डिसइन्व्हेस्टमेंट करायचे, स्ट्रॅटेजिक डिसइन्व्हेस्टमेंट, आणि त्यासाठी काय करायचं, ॲज वेल एज दोज मॅटर रिलेटिंग टू CPSEs डिसइन्व्हेस्टमेंट. सो डायपॅम डील्स विथ, आता हे जे डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट अँड पब्लिक ॲसेट मॅनेजमेंट. सो हे जे डिपार्टमेंट आहे ते काय काय करतं
तर ते दे डू द मॅनेजमेंट ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट इन्व्हेस्टमेंट्स, डिसइन्व्हेस्टमेंट्स इन इक्वॅलिटीज इन इट्स PSUs. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची जी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स असतील त्या डिसइन्व्हेस्टमेंट करण्याचं काम ते मॅनेज करतात, ते सगळं काम. सेल ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट इक्विटीज थ्रू एनी मोड ऑफ डिसइन्व्हेस्टमेंट, म्हणजे कुठच्याही प्रकारच्या डिसइन्व्हेस्टमेंटच्या मोडमधनं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इक्विटीज सेल करणं. डिसिजन्स ऑन डिसइन्व्हेस्टमेंट ऑन द बेसिस ऑफ रेकमेंडेशन्स ऑफ नीती आयोग, नीती आयोगाचे रेकमेंडेशन्स लक्षात घेऊन योग्य प्रकारे डिसइन्व्हेस्टमेंटचा सेल करणं, डिसइन्व्हेस्टमेंटचा सेल करणं नाही, डिसइन्व्हेस्टमेंट करणं. आणि डिसिजन्स विथ रिस्पेक्ट टू इन्व्हेस्टमेंट्स इन इक्विटीज लाईक बोनस, डिव्हिडंड्स, कॅपिटल, रिस्ट्रक्चरिंग आणि फायनान्शियल मॅटर्स रिलेटेड टू द फायनान्शियल रिस्ट्रक्चरिंग ऑफ CPSEs अँड अट्रॅक्टिंग इन्व्हेस्टमेंट्स थ्रू कॅपिटल मार्केट. सो खूप वेगवेगळ्या प्रकारचं तुम्ही जर बघितलं असेल तर हे काम करतात. आजची करंट म्हणण्यापेक्षा त्यांनी जी डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी दिली आहे ती कशी आहे बघूया. Present approach to disinvestment as 5th November 2009 had government approval for disinvestment in profit-making government enterprises. So, profit-making government enterprises मध्ये disinvestment करणं ही एक नवीन प्रेझेंट अप्रोच आहे. सो अ केस बाय केस अप्रोच इज फॉलोड, म्हणजे प्रत्येक कंपनीसाठी ऑर्गनायझेशनसाठी वेगळा अप्रोच. टू आयडेंटिफाय CPSE फॉर डिसइन्व्हेस्टमेंट विथ रिस्पेक्टिव्ह ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मिनिस्ट्री, योग्य ती कंपनी योग्य ते ऑर्गनायझेशन शोधणं, त्यासाठीची असलेली मिनिस्ट्री त्यांचं कोलॅबोरेशन मध्ये काम करणं. इन ऑल केसेस गव्हर्नमेंट हॅज टू रिटेन ऍटलीस्ट 51% इक्विटी अँड मॅनेजमेंट कंट्रोल. सो गव्हर्नमेंटकडे 51% इक्विटी असली पाहिजे, मॅनेजमेंट कंट्रोलही असला पाहिजे. ऑलरेडी लिस्टेड प्रॉफिटेबल CPSEs नॉट मीटिंग मॅन्डेटरी शेअर होल्डिंग ऑफ 10% had to be offered for a sale by the government or by the CPSEs through issue of fresh shares. So नवीन शेअर इश्यू करून जे प्रॉफिट मेकिंग CPSEs आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा डिसइन्व्हेस्टमेंट करून आणणं, त्यात गव्हर्नमेंटचं शेअर होल्डिंग 10% असणं मॅन्डेटरी आहे. आणि अनलिस्टेड CPSEs विथ नो accumulated losses and having net profit in 3 preceding years are to be listed. Currently, the following methods of disinvestment are being pursued by the government. कोणत्या दोन आहेत? IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग, पहिल्यांदाच बाहेर सेल करायला पब्लिक म्हणजे पब्लिककडे सेल करणं शेअर. दुसरं फर्दर पब्लिक ऑफरिंग FPO, that is it is the offer of shares by listed CPSEs or the government out of its shareholding or the combination of both. IPO ला it refers to the offer of the shares for the first time to public by the unlisted CPSEs or the government out of shareholding or both. म्हणजे थोडक्यात पहिल्यांदा जेव्हा दिले जातात मार्केटमध्ये वी कॉल इट IPO, जेव्हा नंतरच्या वेळात असतात तेव्हा त्याला म्हणतात फर्दर पब्लिक ऑफरिंग. Okay, then offer for sale, OFS. This method was pursued by the government since 2012. It allows promoters to auction shares through the stock exchange mechanism. So जे ट्रेडर्स असतात, जे प्रमोटर्स असतात, त्यांना ऑप्शन करून शेअर एक्सचेंज करणं हे शक्य होतं ऑफर फॉर सेल. Then strategic sale, it involves sale of a large portion up to 50% or more of a shareholding of CPSE through along with its management control. So हे strategic sale म्हणतात. Then there is a institutional placement program, IPP. This is restricted participation for only financial institution, म्हणजे बँकांसारख्या इन्स्टिट्यूशन साठीचे प्रोग्राम असतात. Then exchange traded fund, ETF. So if it allows simultaneous sale of the government shareholding in various CPSEs across diverse sector through single offering on the stock exchange program, वेगवेगळ्या CPSEs मध्ये एकत्र. Okay, then the next one is policy of a safety net for the displaced worker. This provides for the policy of no retrenchment, no retrenchment of the employee for a period of 1 year after privatization, where thereafter VRS scheme or voluntary separation scheme had to be followed. सो थोडक्यात सांगायचं झालं तर आपण या वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम ज्यातून गव्हर्नमेंट डिसइन्व्हेस्टमेंट घडवून आणतं ते बघतोय. IPO, FPO, OFC
IPP, ETF, strategic sale, ETF, आणि policy of the safety net for the displaced worker. The next one is greater autonomy to CPSE during 2010 and 11. Government introduced the Maharatna scheme in order to empower Navaratnas CPSE to expand their operation in domestic and foreign markets. These enterprises, subject to certain guidelines, had full freedom regarding joint ventures on setting up offices abroad for technological alliances during these years. Few CPSEs with ONGC, NTPC, IOC, ASIL, ASIL were granted Maharatna status. So अशा प्रकारे काही CPSEs ना फुल फ्रीडम देण्यात आलं, टेक्नॉलॉजिकली त्यांना इम्प्रूव्ह करण्यात आलं आणि त्यांना महारत्न असं संबोधण्यात आलं 2010-11 साली. So what were the recent progress or achievement that had done? The process of disinvestment has evolved over a period of time through various policy measures. Till 1999 to 2000, disinvestment was mainly through sale of minority shares in small lots. Between 2000 to 2004, it was primarily through strategic sale. म्हणजे छोटे आधी 99-2000 मध्ये छोटे छोट्या लॉट्स मधनं शेअर सेल केले जायचे. 2002 ते 2004 मध्ये ते स्ट्रॅटेजिक सेल या प्रकारे द्यायला लागले. ऍट प्रेझेंट द पॉलिसी टू लिस्ट लार्ज प्रॉफिटेबल CPSEs ऑन डोमेस्टिक स्टॉक एक्सचेंज. सो डोमेस्टिक म्हणजे लोकल स्टॉक एक्सचेंजला ती लिस्ट करणं आणि त्यातून बाहेर शेअर विकणं हे सध्या डिसइन्व्हेस्टमेंट मध्ये चालू असलेली पद्धत आहे. The disinvestment process led to privatization of various Navaratnas in successive years. It helped the government to raise sufficient funds and fulfill the objectives of disinvestment. Some of the enterprises which were disinvested as or approved for disinvestment by Cabinet Committee of Economic Affairs CCEA in the recent past are mentioned below. So आपण काही अशी बघणार आहोत ऑर्गनायझेशन की ज्या डिसइन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कॅबिनेट कमिटी ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स या कमिटीने म्हणजे थोडक्यात ऑथॉरिटीने मान्यता दिलेली आहे. त्यातली पहिली आहे सेल, दॅट इज स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया. हे फुल फॉर्म प्लीज लक्षात ठेवा, पेपरात येणं शक्य असतं. ओके, सो स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया. द प्रोसिजर टू इन्व्हेस्ट to disinvest is 10.82% of its paid up equity capital was initiated in March 2013 and completed in December 2014. So मार्च 13 ला सुरू होऊन डिसेंबर 14 ला ही प्रोसिजर कमी झाली, संपली. त्यात सरकारचे 10.82 इतके शेअर्स डिसइन्व्हेस्ट झाले. It was done in 2 transactions. The government received 1,719.54 crore rupees from the disinvestment. However, other disinvestment transactions is approved but pending. म्हणजे एक झालंय, ही पुढची जी आहे ती पेंडिंग आहे. राष्ट्रीय इस्पात किंवा इस्पात निगम लिमिटेड RINL, the approval of disinvestment 10% of its paid up equity out of government's shareholding of 85.82%. सो 10% पेड अप इक्विटीचं डिसइन्व्हेस्टमेंट करणं गव्हर्नमेंटकडे आता 85.82% शेअर्स आहेत. फाईल्ड विथ SB नाही सेबी in September 2014. However, due to some damages in the plant on the account of natural calamity, the process of disinvestment is stabled, and the new timeline for the initial public offer IPO will be drawn. Next one is Coal India Limited, CIL, Coal India Limited. The government has approved disinvestment of 10% of paid up capital out of government shareholding 89.65%. म्हणजे मगाशी जसे 85% or something होतं तसं आता गव्हर्नमेंटकडे 89.65% आहे आणि त्यातले 10% शेअर्स हे कोल इंडिया लिमिटेड या कंपनीने गव्हर्नमेंटच्या माध्यमातून विकायला काढले किंवा विकायला काढणार आहेत. ही OFS असणार आहे, काइंड इन OFS. This one is launched in 2015. The total receipts accruing to the government were the largest and its kind in OFS. The total amount received was rupees 22,557.63 crores. That is supposed to be done.
Then there is Hindustan Aeronautics Limited, HAL. Out of 100% government shareholding, 10% paid up capital was approved for the disinvestment, and the preparation to its draft is in process. So हे in progress असलेली गोष्ट आहे. Then Hindustan Zinc Limited, HZL, the CCEA had that is आपण बघितलं Cabinet Committee of Economic Affairs had decided to disinvest its residual equity 29.54%. Valuation report is awaited. म्हणजे सगळ्याच्या सगळे 29% शेअर्स जे आहेत गव्हर्नमेंटकडे ते रिड्यूस करणं. Then Balco, the government approved 49% of residual shareholding of Balco and to be disposed of through any appropriate method. Its valuation report is awaited. म्हणजे थोडक्यात बाल्को या कंपनीचं किती व्हॅल्युएशन आहे, त्याची किंमत काय, कितीला ते शेअर, किती गव्हर्नमेंटला पैसे मिळतील किंवा हे जे सगळं आहे ते अजून कॅल्क्युलेट करणं बाकी आहे. ओके, सो दॅट वॉज अबाउट बाल्को. तुम्हाला बाल्कोचा फुल फॉर्म माहितीये का? इट्स अ भारत ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेड. ओके, so that is Balco, Bharat Aluminium Company Limited. The next one is National Hydroelectric Power Corporation, NHPC. 11.36% paid up capital of NHPC was approved for disinvestment out of government shareholding of 85.96%. म्हणजे NHPC मधलं 11.36% शेअर मार्केटमध्ये येणार आहेत आणि OFC is in process. सो त्याचं ऑफरिंग्स काय आहेत आणि त्याची व्हॅल्युएशन हे सगळं इज इन प्रोसेस आहे. ओके, देन देर इज पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन, PFC. गव्हर्नमेंट अप्रूव्ड 5% of the paid up capital of its total shareholding 7.28. All the intermediaries of PFC OFS has been appointed. थोडक्यात ही प्रोसिजर थोडी जास्त पुढे गेली असं म्हणता येईल. देन रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन, REC. ग्रामीण भागात इलेक्ट्रिफिकेशन करण्यासाठी जी कंपनी आहे ती ही कंपनी असून त्यांचं 5% पेड अप कॅपिटल इज REC वॉज अप्रूव्ड. ऑल ऑफ द REC इज अप्रूव्ड, वॉज इंटरमिजिएट अँड ऑल द इंटरमिजिएरीज फॉर REC हॅज बीन अपॉइंटेड. म्हणजे आता थोड्याच दिवसात ही प्रोसिजर पूर्ण होईल. ऑइल अँड नॅचरल गॅस कॉर्पोरेशन लिमिटेड, ONGC. Of the total government shareholding of 68.94%, disinvestment of 5% paid up capital of ONGC was approved. The OFC is in process. The revenue target to be received for these disinvestment in 2014-15 was kept at rupees 51,925. However, government realized the amount of rupees 1,719.54 crores. The government plans to divest NTPC, that is National Thermal Power Corporation, 10% each in NTPC, NHPC, SAIL, PFC, 5% in REC and 3% in IOC as a part of plan to reuse more funds from disinvestment during 2017-18. At present, Air India, a loss incurring PSU, is in the process of privatization. आणि त्याबद्दलच्या भरपूर बातम्या बाहेर येतात. सो आपण इथपर्यंत बघितलं की कशा प्रकारे भारतात रिसेंटली डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी चालू आहे, त्याचे काय ट्रेंड्स आहेत, काय डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी असते. आपण ह्याच्या पुढे जाताना याची लिमिटेशन बघणार आहोत, पण आज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणपती येत आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी खूप मजेने राहणं, मजा करणं थोडक्यात गरजेचं आहे. सो हॅव फन. यातली काही छोटी छोटी लेक्चर्स मी तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करीन, ती नक्की बघा आणि त्याच्यात काही शंका असतील तर नक्की मेन्शन करा. तुम्ही जर ते चॅनल सबस्क्राईब केलं माझं तर तुम्हाला आपोआपच तिथे पुढची लेक्चर्स मिळत जातात. ओके, सो टिल देन हॅव अ नाईस डे. भरपूर सारी मजा करा गणपतीत. आपण पुन्हा एकदा भेटूया. बाय बाय.